नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात मंडळी? कमेंट करून नक्की सांगा कसे आहात ते आणि कुठून बोलताय हेही सांगा. मेरीस बिस्किटचं पुढं काय सांगता माहिती आहे चल नमस्कार संकेत दादा, खूप खूप स्वागत आहे तुझं. स्वागत आहे तुझं खूप खूप. कसं आहेस मंडळी? पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची प्रीतिया या चॅनलला. आणि पाऊस कसा आहे, पडतोय का तुमच्याकडं? कमेंट करून सांगा मंडळींनो. कोकणातला कोण असा काय? कोकणातला कोण असत तरी पण सांगा माका. मी पण कोकणातलाच असे मंडळींनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. कमेंट करा पटकन, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करा पटापटा सर्वांनी, सीसीवर असणाऱ्यांनी. तू नंबर लाईक केलं मी कोकणचो असा. होय काय? तू कोकणचो असा? बरा झाला, माका बरा वाटला असा. संकेत दादा कोकणचो असा, मालवणचो असा. अजून कोण कोकणचा असा? कोकणची माणसा साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. हाय कौशल्य. हाय, कसे आहेस तू? खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या या चॅनलमध्ये. प्लीज मंडळींनो पटापटा लाईक करा. मी आलोय. होय काय? तू आलंस? बरा केलंस तू, इलस तो इलय जॉब असय, जॉबवर असय. ओके. तोंडावर काय उठलंय की पावडर? मी आज ना पावडर, चेहरा खूप ऑइली ऑइली झालेला म्हणून पावडर लावली तर खूपच उठते. मी पावडर लावत नाही आणि लावल्यावरती खूपच जास्त लावल्यासारखी दिसते. पुसूनच टाकली. तेच, मी लावत नाही पावडर. आणि पावडर लावल्यानंतर तू कशी असय? मी मस्त असय. तू कसं आहेस? राजाराम ढोले म्हणतात हाय. नमस्कार राजाराम दादा, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. कुठून आहात राजाराम दादा? बंच लवर, बंच लवर हे काय नाव? स्वागत आहे. हाय, प्लीज लाईक करा चॅनलला. कुठून आहे लाईव्ह ताई? मी आहे कोकणातली दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला आल्याबद्दल. हाय सलोनी, कशी आहेस? खूप दिवसांनी आलीस. सावली सलोनी तेरी नीले सी आंखें, इनमें न खो गया है कहाँ मेरा दिल. ओके ओके, जम्मू काश्मीर. हा, तुम्हाला माहिती आहे का जम्मू काश्मीरला काय चाललंय सध्या? अहो, आले होते का? हे काय तुम्हाला दिसतात की हो तुमचे अहो? काय ते दाखव. तुका काय सांगितलं? कमेंट करा पटकन, कमेंट करा, लाईक करा. फक्त 3 लाईक झाले आहेत.
जेवण झालं का? बंशी दादा म्हणतायत. जेवण तर बनवायचं पण आहे आणि अजून जेवायचं पण आहे, कारण आम्ही उशिरा जरा जेवतोय. पिंक पिंक दिसतंय माका इथं थोडंसं ना, म्हणजे काय माहिती, मी आंघोळ करून आल्यावर असं दाणे दाणे आले म्हणून दिसत असेल इथं. आणि आता मी असं हे केलं ना, फिरवलं, त्यामुळे. खुशी कम हिअर. कौशल्य म्हणतोय हाय बायको. तिथून बघ, तो चष्म्यात दी. बंजी म्हणतायत हो का, पाऊस आहे का तिकडे? खूप पाऊस पडतोय, 4 दिवस झाले खूप पाऊस पडतोय इकडे. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? तुमचा जिल्हा कोणता? कुठल्या जिल्ह्यातून बोलताय? तिकडचं वातावरण तसं असा, नका टेन्शन घेऊ. हा, नाही टेन्शन घेत. चष्मा पण आता साथ देत नाही माझी, दुर्कट दुर्कट दिसते. ओके, मुंबईवरून आहात का? बंच लवर. काय करते वहिनी? काय नाही ग, लाईव्ह नुकतं स्टार्ट केलं, 7 मिनिटं झाली आहेत, पण लाईक मात्र कोणीच केलं नाही आहे. तू पण नाही केलं आणि बाकीच्यांनी पण कोणी केलं नाही आहे लाईक. ताई उचकी लागली होती का तुम्हाला? हा, लागलेली. तुम्हीच याद करत होता का? तुम्ही आठवण काढत होता का? प्लीज लाईक करा पटकन. लाईक डन म्हणतात. थँक्यू सो मच. चॅनलला प्लीज जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं, ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आमच्या कोकणातल्या माणसांना तुमचा सपोर्ट होईल. सलोनी म्हणते चष्मा म्हातारा झाला तुझा, मी लाईक केलं. थँक्यू सलोनी. माझा चष्मा म्हातारा झाला, आता त्याला नवीन एक घ्यायला पाहिजे, कारण त्याची जी लेन्स आहे ती आता थोडीशी, माझा नंबर वाढला आणि मला असं याच्यातून असं धुरकटच दिसतंय. हो ना, कधी लागली होती? आताच लागली 1:15 वाजता, म्हणून तर मी लाईव्ह आली की. चिनू म्हणतोय प्रश्न बंदच केलेत, पण बरोबर आहे, कोणीच रिस्पॉन्स करत नाहीये आजकाल. मग मी प्रश्न कोणाला विचारू? माझा टाइम वेस्ट होतोय ना. मग ज्यांना गप्पा मारायच्या ते पण निघून जातात त्या प्रश्नांच्या चक्करमध्ये. तेव्हा सगळ्यांना गरज होती म्हणजे ह्याचे कोर्टाचे वगैरे किंवा पोलीस भरतीचे हवे होते. आता कोणाला नको आहेत कदाचित, म्हणून मी नाही घेत. चल जाऊ दे. सलोनी म्हणते बाय बाय, जॉब आहे. ओके, तुला पण जॉब आहे आणि कौशल्याला पण. मला वाटतं कौशल्य तुझ्यावरून हे करतो, चॅट करतो, असं मला माझा 6th सेन्स सांगतोय. हो चालेल ताई. मालवणी प्रांजल म्हणते हाय. हाय मालवणी प्रांजल. प्लीज लाईक करा सर्वांनी, पटापटा सर्वांनी लाईक करा मंडळी. सॉरी. सलोनी, तुझा टीपी मी बघितला, पण मला असं वाटतं की असं इकडनं अलटून पलटून तो मेसेज करतो. चिनू म्हणतोय एक सांगू का, पण खूप मजा येत होती. हा, मला पण मजा येत होती. हाय सान्वी, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कशी आहेस? मग लाईव्ह मध्ये दिसत नाही ताई, उचकी लागलेली, संपली उचकी. माईक चालू करा. सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे. 1 मिनिट, आली मी.
व्हिडिओ कॉल कर, तुला त्याची आयडी वेगळी आहे. ओके, कसं होईल, असं कसं होईल? सुनील दादा म्हणतायत कशा आहेत? मस्त आहे सुनील दादा. कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय? कमेंट करून सांगा. जैसे जाचे कर्मा तैसे. बघितलंस, इकडनं तिकडनं अलटून पलटून. पटापटा कमेंट करा मंडळी. कौशल्य, मला वाटलं की तू तिची आयडी वापरतोस, मग इकडून मेसेज करतोस माझी बायको आलेली का, असं मला वाटतं. म्हणजे दोन्ही आयडी तूच यूज करतो असं मला वाटतो. टेक्नो म्हणतायत मी. मंडळी पटापट कमेंट करा, स्वागत आहे सर्वांचं. पटापट कमेंट करा आणि मराठी असलेल्याचा अभिमान बाळगा. आपल्या महाराष्ट्रात पण मराठी लोक आहेत बघा, किती छान बोलतायत है ना. केम छो तमे? मजामा. हाय निकू जपान, स्वागत आहे तुमचं. कोकणची माणसं या चॅनल मध्ये. आपल्या महाराष्ट्रात कुठून बोलताय? गुजरात वरून का? प्रकाश मेत्रे म्हणतायत हाय. नमस्कार दादा, स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रात बघा किती चांगली चांगली माणसं आहेत, मराठी किती छान बोलतायत बघा. त्यांची मराठी बघा किती छान आहे बघा, किती छान मराठी माणसं बोलतायत ती बघा. शिवाजी महाराज असते ना तर यांना कडेवरूनच लोटून दिलं असतं, बरोबर की नाही. कडेवरून त्यांचा कडेलोट केला असता, हात पाय तोडले असते आणि फेकून दिलं असतं, मजा आली असती यार. आता मी तुझा, कोणीतरी याचा रिपोर्ट मारा रे. अरे कोणीतरी याचा रिपोर्ट मारा पटकन. विनायक घाटे म्हणताय ताई नमस्कार, असा तुमका कसे असा बरा असा ना ताई. हो विनायक दादा, तुम्ही कसे आहात? खूप खूप स्वागत आहे. तमने गुजराती शिजवानू यावडे छे ना छे? मला मराठी हिंदी आवे छे. कौशल्य म्हणताय काय बोलते ग माझ्या बायकोला? अरे काय नाही रे, मजाक. त्या माणसाला जरा कोणीतरी रिपोर्ट मारा. हाय चिनू, आहेस का लाईव्हला? प्लीज रिपोर्ट मारा कोणीतरी. कौशल्य म्हणतो हाय. अरे नाही रे, मजाक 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 में. दर्शन दे रे भागवन. दीदी सांग अभ्यासच कर. त्याची सेवा पुंडलिकाची. तो माणूस आहे टेक्नो, टेक्नो नाव आहे ना तो माणूस. मेसेज डिलीट करून टाकले त्यानेच स्वतःचे. एवढा घाबरला, बोलला तो बोलला आणि डिलीटही करून टाकले. जर हिंमत नाही बोलायची, मेसेज ठेवायची, तर मग बोलायचं कशाला, बरोबर की नाही. ताई तिकडे लक्ष देऊ नका. येस, नाही देत असल्या माणसांवर. तेच मी म्हटलंय, आपल्या महाराष्ट्रातली माणसं ही, महाराष्ट्रातली, नाव आपलं महाराष्ट्र. रडू नको रे कौशल्य. मी तिला म्हटलं की तू टीच मी मराठी. ओके यार, ओके, मी तुम्हाला मराठी शिकवेन. लाईव्हला जॉईन व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा, मग तुम्हाला नक्की मराठी येईल. खूप जण मराठी येऊन शिकले, हिंदी वाले पण. जो लोग आते हैं वो भी मराठी सीख पाए हैं इधर.
तर विनायक दादा खूप लोक खूप आवडत असतात ताई. येस दादा खूप असतात खूप. म्हणजे बोलायचं आणि नंतर डिलीट करून टाकायचं. येस निकू जपान. येस आय विल टीच मराठी. शांत रहो. मी लय मी बघते त्याचं हे झालं ना की बघते दीदी. अरे मी तुझ्या बायकोला खोटं बोलली आणि बायकोला तुझ्या काय बोलली मी? काय रे बाबा तू? मी बोलली की अलटून पलटून मेसेज करतो कौशल्य. मला वाटतं कौशल्यच 2 अकाउंट चालवतो. ये बोला मैंने जो मुझे लगा वो मैंने बोला. जो मुझे लगा वो मैंने बोला. ओके गॉट इट. माय पित्याची सेवा पुंडलिकाची भक्ती पाहिली मी गोऱ्या कुंभाराची. जैसे त्याचे त्याचे दर्शन दे रे भगवंता दर्शन. हे बाई ट्रायपॉड नीट राहत नाही बाबा. अरे मी अकाउंट बोलली रे यूट्यूब अकाउंट वरून. काय फालतूगिरी समजतच नाही मी काय बोलते तुम्हाला ते. मी गुजरात मध्ये जुनागड येथे राहतो. अरे वा मग मराठी येते की. मग मराठी येते की काय हो निकू जपान? तुम्हाला तर मराठी बऱ्यापैकी येते. केम छो मैंने बोला केम छो तुमने बोला केम छो. पटापट कमेंट करा मंडळी. चॅनलला जॉईन व्हा. चंदनाचा गोड गाणी ग पाऊल पडते कोणाली ग. मराठी माणूस कुठे गेला? मगाशी बोलत होता तो पळाला. हिम्मत नाही. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. मंडळी कमेंट करा लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. बायकोची आणि माझी आयडी वेगळी आहे समजलं का? ओके समजलं. ओके कौशल्य समजलं मला. मला कशाला वाटलं माहितीये ती आली की तू येतो लगेचच. तिने मेसेज करून झाले की तू लगेच करतोस म्हणून म्हटलं मी. मला वाटलं की दोघांपैकी एकच आयडी वापरता म्हणजे एकच आयडी 2 वापरतात. सॉरी 2 आयडी एकच वापरतात असं वाटलं. फोनचा नाव पण सांगितलं. ते आता मला कसं कळणार आहे कुठल्या डिव्हाइस वरून तुम्ही कमेंट करताय? हे नाही ना कळणार मला. चिल मार यार चिल मार.
कमेंट करा मंडळी, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मी आयफोन 16 आणि ती सॅमसंग M14. अरे ते फोनचं मी काय करू? गुगल ID सांगितली, सॉरी यूट्यूब ID सांगितली. मोहन जगताप म्हणतात हाय अप्सरा. हाय, स्वागत आहे दादा. मोहन दादा खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी चॅनलला. लाईक करा पटकन, सर्वांनी लाईक करा. बारामती. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे मी. कोकणात कधी आलेलात का? देवराया अंत हाता पाहू, प्राण हा सर्वसा गेला पाहू नको देवरा. तुझ्या हसण्यातच माझं जग दडलंय, तुझ्या सहवासातच माझं सुख फुललंय. तुझा हात हातात असला की प्रत्येक क्षण स्वर्गासारखा वाटतोय. वा वा वा. तुझ्या डोळ्यांनी माझी स्वप्न दिसतात, तुझ्या प्रेमाने माझा दिवस उजळतात. तुझी साथ अशीच आयुष्यभर राहो, आपलं प्रेम प्रत्येक क्षणी अधिक राहो. वा वा वा. खूप छान, खूप छान. तू आहेस म्हणून माझं आयुष्य सुंदर आहे, तुझ्या विना प्रत्येक क्षण अधुरा आहे. देवाकडे एकच प्रार्थना माझी, 7 जन्म तुझी साथ लाभो, प्रिय बायको माझी. वा रे वा, खूप छान छान. वहिनी खुश झाली बघ, कौशल्य वहिनी खुश झाली बघ. वहिनी खुश झाली रे बाबा, वहिनी खुश झाली. कमेंट करा मंडळी, या सीसी वरल्यानी कमेंट करा. मंडळी लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. कमेंट कोणाच्याच येत नाहीये, थांबल्या कशा? कमेंट नाही थांबवायच्या मंडळी, कमेंट करा. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या म्हणून सगळे झाले गोळा. सलोनीचं नाव घेतो, लाख रुपये तोळा. वा रे वा, लय भारी. बँडेज नाही नको, ते बँडेज नाही पण ता बँडेज नाही. नाव घेतलं उखाना. ओके, व्हेरी नाईस, खूप छान घेतलं रे. बघा मंडळी, कौशल्य कशी उखाणी घेतोय बायकोसाठी. तुम्ही पण घ्या एखादं.
एखादं घ्या उखाणं लवकरात लवकर. नाव घ्या नाव घे नाव घेती ओटी पण सजनाला सोनेरी सोनेरी म्हणजे कमेंट करा सर्वांनी पटकन. कमेंटच येत नाही आहेत कोणाच्या तुमच्या. कमेंट करा कमेंट करा. चांदण्यानी उजळली आजची खरी रात्र. खास सलोनीचं नाव घेऊन कौशल्य करतो संसाराची सुरुवात खास. वा रे वा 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 खूप छान खूप छान खूप छान कौशल्य. व्हेरी गुड व्हेरी गुड. तुळशीपाशी लावला दिवा सलोनी माझ्या जीवनाची हवा. अरे वा बघा मंडळी छान छान असं उखाणी घेतो कौशल्य. व्हेरी नाईस. हाय सुप्रिया दीदी हेलो. कैसन बा सुप्रिया दीदी कैसन बा. गोड आहे साखर गोड आहे खवा सलोनीचं नाव घेते तीच माझी हवा. क्या बना रही है आज. आज बना रही हूँ राशन का जो कुछ मिला है उससे ही बना रही हूँ. उसको तो मैंने जो वाल के धान होता है ना आपको नहीं समझ में आएगा. बारिश हो रही है क्या बंद हो गई है. अरे इधर बंद नहीं हो रही है दिखाती हूँ आपको रुको.
तूने किया। ये देखो काई जम गई, इतनी बारिश हुई है देखो। काय केलं बारिश हो रही है, बारिश हो रही है, बहुत बारिश हुई। तुळशीपाशी लावला दिवा, सलोनी माझ्या जीवनाची छाया। वाह वाह वाह। सुप्रिया दीदी, दिल्ली में हो रही है क्या बारिश? दिल्ली में हो रही है क्या? दिल्ली में बारिश है क्या? पटकन कमेंट करा सर्वांनी, पटापटा लाईक करा चॅनलला। के मेरे दिल को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम, बदले जग सारा। तूने मेरे दिल को, तूने किया क्या इशारा। ला ला ला, आ, ला ला ला। आता आवाज येतोय? आता आवाज येतोय का? हो हो हो। सावली सलोनी तेरी नील सी आंखें,
कमेंट करा मंडळी यार, कमेंट करा, बोला. कौशल्य, तुमच्याकडे पाऊस पडतोय का? तुमच्याकडे पाऊस पडतोय का? नंदीत राहो, मस्तीत गाऊ, प्रीत येतात चढू आज प्रीत साजना. हो नशाही गुलाबी, हवा धुंद झाली. मस्त यार पाऊस पडतोय ना, काय सांगू, एकदम भारी पाऊस पडतोय. बायकोची आज दृष्ट काढायला लागेल. कोणाची लागणार तुझ्या बायकोला दृष्ट? हा, तुझ्या बायकोला कोणाची दृष्ट लागणार? नको ठेव, नको ठेव. पाऊस पडतो पडतो मुसळधार. पाऊस पण पडतोय ना, कोकणात पण पडायला लागला, मुंबईला पण पडतोय. मागितलंय काय सांग? चालू नाही ते, बॅटरी संपलेली असते. नो बेबी, नको. ह्याचे ना खूप लाईन इली, पप्पा ओरडतले ते ठिकाणी होतो तो सारखं करू. पटपट कमेंट करा यार, कमेंट करा. आणि तुमच्याकडे पाऊस पडतोय का, कमेंट करून सांगा मला. कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवते आज का, काही कसे होते असे, ही आस लाखीची भा. सावरू मी आवरू पे स्वतः, तिचे स्वप्न काही जागता नाही मला आभास हा. काय पटलं दा पडितो झोपितो. स्वप्न गुलाबाचं फूल. अरे यार कौशल्य लय पकवतो रे बाबा तू. किती वेळ बायकोची तारीफ, उखाण्यातून, ह्याच्यातून, त्याच्यातून, कवितातून. हा ते आता आम्ही बोर झालो यार. कुंडीत राहो, मस्तीत गाऊ, प्रीतीत जाऊ आज प्रीत साजना. अनिकेत दाभाडे कुठून आहे? खूप छान दिसते. थँक्यू भावा. भावा म्हटलं की आधी पळून का जातात लोक कळत नाही मला. भावा म्हटलं की कमेंटच रिप्लायच देत नाही. नमस्कार जयश्री ताई, कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. अनिकेत दादा थँक्यू सो मच. कौशल्य म्हणतोय रोमॅन्टिक गाणं बोलू नको बायकोला, बायको मला सांगेल रात्री बोलायला. ओके. हाय तुषार दादा, नमस्कार ताई म्हणताय तुषार दादा, नमस्कार. कसे आहात? जयश्री ताई म्हणते आपली दोघीची भांडणं झाली होती. कोणाची? नाही हो जयश्री ताई, मला नाही आठवत कधी झालेली. तुषार दादा म्हणते जेवण झालं का कोकणची ताई? अरे अनिकेत दादा जेवण तर बनलंय, पण जेवायचं आहे आता. लाईव्ह संपलं की जेवणार मी. राजेंद्र पटाले हाय म्हणतायत. हाय राजेंद्र दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? अनिकेत दादा म्हणतो मी कोकणातली आहे. अनिकेत दादा सिंधुदुर्ग जिल्हा. तू कुठला आहेस नक्की सांग. कौशल्य म्हणतोय लव्ह मॅरेज आहे. ओके, म्हणून का? काय जॉब वगैरे करते का? नाही यार, मी जॉब नाही करत. आय एम हाऊस वाईफ. मी जम्मूला राहते. माझे मिस्टर आर्मीमध्ये आहे, सो मी त्यांच्यासोबत राहते. त्यामुळे मला जॉब करणं शक्य होत नाही.
भाई समजा करो अब क्या बोलू. लाईव्ह किती वाजेपर्यंत येणार आहे? लाईव्ह माझं 1:15 वाजता असतं. मग ते पुढे 1 तासाच्या वरती कधी कधी होतं. पुण्यावरून आहात का तुम्ही अनिकेत दादा? वा वा, खूप छान. पुणे तिथे काय उणे, बरोबर ना? पुणे तिथे काय उणे. खूप छान. तुम्ही जॉब करता का? माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. पहिलं पहिलं लाईव्ह तर सकाळ दुपार संध्याकाळ झालं होतं. आता तर मला कंटाळा यायला लागला, त्यामुळे मी फक्त एकदाच घेते 1:15 वाजता. कौशल्य म्हणतो बाय बाय. ओके कौशल्य, रात्री बायकोची नजर काढ. ओके. रात्री बायकोची नजर काढ. कोकणची ताई गॉडफादर म्हणतायत. हॅलो गॉडफादर, कसा हाय हो? बरा मा. इलय इलय गॉडफादर, मग बोललात नाही तुम्ही. इलय इलय म्हणाल. लिंबू मिरची, कोकण म्हटलं की नजर लागतेच. लिंबू मिरची, येस. कोकण म्हटलं की नजर काढणारी असतच. पण नजर कोणाक लागली या? काय हो गॉडफादर, नजर लागली कोणाक? प्लीज लाईक करा अनिकेत दादा, चॅनलला जॉईन व्हा. गॉडफादर दादा लाईक करा चॅनलला. जयश्री ताई, तुषार दादा प्लीज लाईक करा चॅनलला. कोणीच लाईक नाही केलंय. प्लीज लाईक करा, पटकन लाईक करून टाका. 15 लाईक्स होऊन जाऊ दे. 15 लाईक्स. मला भूतानी झपाटल, मला भूतानी झपाटल, मला भूतानी झपाटल, मला भूतानी झपाटल. तर मंडळी पटपट कमेंट करा सीसीवर, लवकरात लवकर या आणि कमेंट करा. धागे तोड़ लाओ चांदनी से नूर के. खुशीची मम्मी, नजर काढता येतं का हो? गॉडफादर म्हणते ताई मला नजर लागली आहे, थोडी काढताय काय? काढते की. इला गेल्याची खोटा मेल्याची नजर काढ देवा. इल्या गेल्याची. इल्या गेल्याची वाटे खेतेची, नंतर आये बाबाची, काका काकीची, हुता खेताची नजर काढली. कमेंट करा मंडळी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. खुशी मंडळींनो, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.
पंकज धैवलकर हाय ताई म्हणतायत. हाय पंकज दादा, कसे आहेस तू? हाय, कुठून आहात पंकज दादा? पंकज दादा कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. कोकणची प्रीती या ताई, मला जॉबचा प्रॉब्लेम आहे. ताई मला जॉबचा म्हणजे दादा नागपूर. ओके, नागपूरवरून आहात का? मग दादा म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला, म्हणजे काय सांगायचं आहे? जॉबचा प्रॉब्लेम आहे म्हणजे तुम्हाला जॉब नाही का? मग बिझनेस स्टार्ट करा दादा. कुठे जॉब मिळेल का? दादा मी तर विदाऊट जॉबची बसली इकडे. दादा जॉब शोधण्यापेक्षा ना, जॉब नाही मिळत असेल ना, तर आपण काहीतरी नाहीतर आपण काय करायचं, आपण काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचा, छोटा का होईना पण स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. दादा काय शिक्षण आहे तुमचं? आता मला वाटतं कुठल्या रेल्वेतल्या भरती लागणार आहेत वाटतं. रेल्वे नाही, बस कंडक्टर वगैरे याची, ड्रायव्हरची. हाय केतन दादा, नमस्कार. एम ए झाली का? हा झाली संपली. एम ए झालं, मास्टर ऑफ आर्ट्स. ओके, वाव, व्हेरी नाईस. ग्रॅज्युएशन खूप छान, खूप छान दादा, खूप छान. फॉर्म वगैरे भरतात का तुम्ही कुठल्या कुठल्या ह्याचे? रामदादा खूप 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 नमस्कार. शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग, जय शिवराय. कसे आहात दादा? खूप दिवसांनी आलात. पंकज दादा म्हणतात थँक्स म्हणतात. वेलकम दादा. तुमचं एवढं शिक्षण झालंय ना दादा, मग काहीतरी स्वतःचा जॉब म्हणजे सॉरी, जॉब शोधण्यापेक्षा तुम्ही काहीतरी असे प्रयोग करा ना, म्हणजे बिझनेसमध्ये उतरा. तुम्ही छोट्यापासून स्टार्ट करा. स्टार्टअप तुमचा खूप छोटा ठेवा, पण पिंक कलर आणि म्हणजेच जरी तुम्ही एखादे, मी सांगते माझं शिक्षण तर बॅचलर ऑफ मॅनेजमेंटमध्येच झालं आहे. तुम्ही स्टार्टिंगला तुम्हाला कशामध्ये आवड आहे आणि तुम्ही कोणकोणता बिझनेस करू शकता त्याची एखादी लिस्ट काढा. त्यानुसार तुम्ही ठरवा की या लिस्टमध्ये मला व्यवस्थित माझा बिझनेस कुठे आणि कसा चालू शकतो याचा विचार करा. कारण जॉबमध्ये शोधण्यात काही हे नाही आहे. कुठे जॉब राहिलेत आणि आता काय एकदम मुश्किलच आहे सगळ्याची. त्यापेक्षा आपण आपला जॉब शोधण्यापेक्षा, केतन दादा राहू दे, असले काय घातलंय, कसा कलर, हे विचारण्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित बोला. पंकज दादा म्हणतात खूप छान. पंकज दादा माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. नक्की चॅनलला जॉईन व्हा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. आणि जर कुठेही जॉब असेल म्हणजे पुणे वगैरे, तर मी नक्की सांगेन.
माहितीबद्दल इट्स ओके दादा, त्यात एवढं काही नाही, ते थँक्यू बोलण्यासारखं. येस दादा, नक्की सांगेन मी. कारण मला भाव खायला खूप आवडतं केतन दादा, म्हणून भाव खाते. समजलं का? म्हणजे पंकज दादा, तुम्हाला कुठे मुंबईला वगैरे चालेल का जॉब? मुंबई, पुणा, म्हणजे तिथं जर असेल तर मी नक्की सांगेन तुम्हाला. प्लीज लाईक करा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. डबल टॅप करा, स्क्रीनवर डबल टॅप करा मंडळी. मला जॉब पाहिजे आहे कारण घरची परिस्थिती छान नाही, असं म्हणायचंय का? वैष्णू जाधव, नमस्कार विष्णू दादा, स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप थँक्यू सो मच. कुठून आहात विष्णू दादा? विष्णू दादा तुम्ही कुठून आहात? गॉडफादर ताई, मला मेंबरशिप घ्यायची आहे, काय करायचं? कसली मेंबरशिप दादा? गॉडफादर दादा, कसली मेंबरशिप? येस, ओके ओके, नक्की भेटेल दादा. महाराष्ट्र, ओके ओके ओके. लाईव्हला ह्याला घेतात ते, यूट्यूबला मेंबरशिप घेतात ते. अजून मी माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय ना, त्यामुळे मेंबरशिपचं ऑप्शन येणार नाही एवढ्यात. म्हणजे हाफ मॉनिटाईज म्हणजे झालंय, पण पुढचं मी ते प्रोसेस नाही केली आहे. मला डॉलर कुठे ते काय म्हणतात ते, सुपर चॅट वगैरे करून घेतात, पण अजून मला 1-2 महिने लागतील माझं चॅनल मोनो व्हायला. रामदादा म्हणतायत शिवप्रतिष्ठान कोकण, ओके. अजून मोनोटाईज नाही ना दादा. माझं कसं होतं, गावी जाते मग परत तेवढा हे पडतो. वॉच टाइम कंप्लीट नाही आहे माझा अजून. तुम्ही माझे व्हिडिओज कोण बघत नाही, त्यामुळे काय करणार? तुमच्या चॅनल तुमच्या यूट्यूबला माझी प्लेलिस्ट ऑन करा, व्हिडिओ बघा, जेणेकरून माझा वॉच टाइम होईल. ताई डोस सांगा ना. तुम्ही बघितलात का? मग कधी नाही कधी अशी एक प्लेलिस्ट चालू करून ठेवायची, म्हणजे 1-2 तासासाठी. थँक्यू गॉडफादर दादा, तुम्ही बघता माझे व्हिडिओ. कधी कधीच सांगते. गावी गेल्यामुळे ना मला तिथं घ्यायलाच भेटलं नाही ना. परी काय हाव ग, आज हाव भात हाव. समोरच्या ताईने छोल्याची भाजी दिली आहे. मी वालीच्या घराची आमटी बनवली आहे. रायता बनवणार, म्हणजे कोशिंबीर बनवणार. पंकज दादा काळजी करू नका, सगळं काही नीट होईल, नका काळजी करू, काळजी घ्या स्वतःची. आणि गॉडफादर दादा, पंकज दादांना जॉब पाहिजे आहे, त्यांच्या घरची परिस्थिती बिकट आहे. सो जर तुमच्या नजरेत कुठे पुणा, मुंबई, महाराष्ट्रामध्ये जर जॉब असेल तर त्यांना नक्की सांगा. नागपूरचे आहेत दादा ते.
जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि दादा चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून पुन्हा लाईव्ह तुम्हाला भेटेल, नाही तर पटकन परत लाईव्ह भेटत नाही. त्यामुळे प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुन्हा तुम्हाला लाईव्ह माझं भेटेल. तरी तुम्हाला परत मला जर तुम्हाला म्हणजे व्हॉट्सअप ह्याला सांगायचं असेल तर मी नाही सांगू शकत तुम्हाला काही. म्हणजे मी तुम्हाला अपडेट तरी देईन कुठल्या तरी जॉब संदर्भात. खूपच यार पाऊस आज काय थांबणारच नाही आज पाऊस. चिरी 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 चिरी. कमेंट करा मंडळी सर्वांनी. विष्णू दादा कुठे गायब झाले? एकच कमेंट करतात आणि गायब होतात सगळी माणसं. लाईक करा मंडळी, ज्यांनी लाईक नाही केलंय. गॉडफादर दादा लाईक करा. तिथं नको. नमस्कार पंकज दादा, बोला. गॉडफादर कुठे गायब झाला? हो दादा, जॉब बघून देईन नक्कीच. जर माझ्या ओळखीत कुठे असेल तर मी नक्की सांगेन तुम्हाला. ओके दादा, ओके पंकज दादा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. एकादशी शनिवारी आहे, पंढरपूरला या वारीला. हो दादा, येतो. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. शांत होता जीवाला गे ओढ, भाकरीचे ताट. पाऊले चालती पंढरीची वाट. खुशी ग खुशी, तू माझी खुशी. चक दे इंडिया.
झटके दे बजाय दे हिंदिया. गोपाल दादा म्हणतात सुपर सुपर गुड गुड नमस्कार. सुपर सुपर गुड नमस्कार दादा. गोपाल दादा प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. रोज आपलं 1:15 लाईव्ह असतं दादा. ओके बस. कुठून बोलताय गोपाल दादा? कुठून बोलताय? जणांचा ना मी पॉपडाऊन म्हणतायत. मी पंढरपूरचा आहे. या आषाढी 25 तारखेला पंढरपूरला. जय हरी विठ्ठल दादा, जय श्रीराम. नक्की येतो आम्ही पंढरपूरला. वाव, खरंच भाग्यवान आहात तुम्ही, पंढरपूरचे आहात. खरंच खूप छान वाटतंय. मग मस्त सध्या वातावरण पंढरपूरचं खूप भारी असेल. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागल, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागल. मस्त दादा, खूप छान दादा. माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर नक्की चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझं लाईव्हचं नोटिफिकेशन मिळेल दादा. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागल, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागल. राते ये मौसम नदी का किनारा, चंचल हवा. सिंधुदुर्गमध्ये पाऊस आहे का दादा? सिंधुदुर्गमध्ये पाऊस पडतोय, पण मी जम्मूला आहे. मी जम्मूला राहते मिस्टरांसोबत. आम्ही गावी फक्त जातो कधी, म्हणजे 2-3 महिन्यातून एकदा असं. मिट्टू मिट्टू मिट्टू. तुमच्या इकडे पाऊस आहे का पंढरपूरला? या पंढरपुरात काय वाजत गाजत. बोला पंकज दादा, हाय. मी जम्मूमध्ये राहते, जम्मू प्रॉपर जम्मूमध्येच राहतो आम्ही. स्वप्न होणं सुंदर गवटे. हो पंकज दादा, पण मला टाइम तरी द्या तुम्ही. असं का करताय? मी सांगितलं तुम्हाला, मी सांगितलं ना. आता तुम्ही मला लगेच सांगितलं आता माझ्याकडे काही जॉब आहे, पण मी बोलली ना मी तुम्हाला हेल्प करीन, नक्की विचारेन सगळ्यांना. हो का? वर्षातून 4 वेळा? बापरे. म्हणतात ना वैष्णोदेवीचा बुलावा असेल तर लोक जातातच जातात, असंच कोणी जात नाही, तसं आहे ते. माँ का बुलावा आना चाहिए बस. या पंढरपुरात
आम्हाला अजून बोलावाच नाही आला आईचा. आईचा अजून आमच्या बोलावाच नाही आला, त्यामुळे आम्ही अजून गेलोच नाही. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागला. फिरत्या चाकावरती देई मातीला हाकार, विठ्ठला तो वेडा कुंभार, विठ्ठला तो वेडा कुंभार, मातीलाही. येस दादा, जम्मू मधून खूप जवळ आहे, 50 किलोमीटर आहे. मातीलाही उझेड वारा, तोच मिसळशी सर्व पसारा. काय होतं, जॉबमुळे म्हणजे जाता येत नाही, त्यामुळे बघू आता आईचा बोलावा कधी येतोय ते, आई कधी बोलवते. दादा आम्ही इकडेच जॉबला आहेत, माझे मिस्टर, त्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे इकडे. चला मंडळी, चॅनलला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू उद्या दुपारी 1:15 वाजता. तोपर्यंत ज्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी नक्की करून घ्या, आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे, तिथं नक्की मला फॉलो करा. त्याची लिंक इथं माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता. ओके मंडळी, बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. जय हरी विठ्ठल, जय श्रीराम, जय शिवराय.